शेतकऱ्यांच्या मनातला प्रश्न, वॉटर सोल्युबल वापरायचे तर बेसलला आपण बल्क फर्टिलायझर वापरायचे का, आणि जर वापरले तर मग दोन्हींची वापर करत असताना साधारण किती त्याचं दोघांचा रेशो असावा, तर त्याविषयी आपल्याला काय वाटतं? शेतकरी बंधूंनो, वॉटर सोल्युबल फर्टिलायझर हे असं खत आहे की याचा जो काही सॉल्ट इंडेक्स आहे तो फार कमी आहे. सॉल्ट इंडेक्स काय असतो शेतकरी बंधूंनो, ज्या वेळेला तुम्ही शेतीमध्ये बल्क फर्टिलायझर टाकत असता, समजा आता तुम्ही पोटॅशियम क्लोराईड सारखं खत टाकलं किंवा अमोनियम सल्फेट सारखं काही खत टाकलं, समजा उभ्या पिकामध्ये जर तुम्ही बल्क फर्टिलायझर टाकत असाल तर काही वेळेला स्कॉर्चिंग येत असते पानांवर, युरियाने पण येत असते. याचं कारण असं, त्या खताचा जो सॉल्ट इंडेक्स आहे ना तो जास्त आहे आणि विद्राव्य खतांचा सॉल्ट इंडेक्स कमी आहे. म्हणून जे बल्क फर्टिलायझर आपल्याला जर आपण उभ्या पिकामध्ये जर टाकायचे असतील तर त्याचा थोडाफार परिणाम जो आहे तो आपल्या पिकाला सुद्धा होऊ शकतो. म्हणून सॉल्ट इंडेक्स कमी असलेली खतं म्हणजे वॉटर सोल्युबल फर्टिलायझर. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपल्या पाण्याचा TDS जास्त आहे, आपल्या पाण्याचा pH जास्त आहे, आपल्या पाण्यामध्ये कार्बोनेटचं प्रमाण जास्त आहे, मग अशा वेळेला जर आपण बल्क फर्टिलायझर टाकले आणि हे पाणी जर दिलं तर फिक्सेशनचे चान्सेस जे आहेत ते जास्त प्रमाणामध्ये वाढतात आणि आपल्या पिकाला जे अन्नद्रव्य आहे ते मिळत नाही. मग या ठिकाणी जर आपण अशी विद्राव्य खतांचा जर वापर केला तर निश्चितच विद्राव्य खतांमध्ये जे आहे ते सोडियम आणि क्लोराईडचं प्रमाण नगण्य असतं किंवा नसतं. म्हणजे काही कस्टमाइज फर्टिलायझर असे आलेले आहेत विद्राव्य की त्याच्यामध्ये सोडियम आणि क्लोराईडचं प्रमाण 0 आहे. दुसरं, या अशा विद्राव्य खतांचा जो pH आहे तो थोडासा ऍसिडिक असतो किंवा न्यूट्रल असतो. तर अशी खतं जर वापरली आणि ज्या पाण्याचा pH जास्त आहे त्याच्यामुळं पाणी आणि हे फर्टिलायझर जर त्या ठिकाणी जर वापरलं तर निश्चितच त्या सोल्युशनचा जो pH आहे तो न्यूट्रल होणार आहे. आणि असं द्रावण जर आपण आपल्या पिकाच्या मुळाच्या कक्षेमध्ये जर दिलं तर निश्चितच त्याचा अपटेक फास्ट होणार आहे आणि न्यूट्रिएंट जेवढे त्या जमिनीच्या कक्षेमध्ये आहेत ते मूळ शोषून घेणार आहे. म्हणून शेतकरी बंधूंनो, वॉटर सोल्युबल फर्टिलायझरचे जे काही बेनिफिट्स आहेत ते खूप महत्वाचे या ठिकाणी आहेत.